नमस्कार, आज आपण 11वी सायन्समधील दुसरा टॉपिक मॅथेमॅथिकल मेथड या टॉपिकमधील एक्झाम्पल नंबर 2.9 पाहणार आहोत. गिव्हन पी बार इज इक्वल टू 4i कॅप मायनस जे कॅप प्लस 8k कॅप अँड क्यू बार इज इक्वल टू 2i कॅप मायनस mj कॅप प्लस 4k कॅप. फाइंड m इफ पी बार अँड क्यू बार हॅव सेम डायरेक्शन. पहिल्यांदा आपल्याला हे समजायला हवं की पी बार आणि क्यू बार हॅव सेम डायरेक्शन, याचाच अर्थ त्यांचे जे कंपोनंट्स असतील ते सुद्धा सेम डायरेक्शनला असतील. तर आपण सॉल्व आउट करूया. पहिल्यांदा आपण व्हॅल्यू घेतो आहे पी बार इज इक्वल टू 4i कॅप मायनस जे कॅप प्लस 8k कॅप. आपण त्यांचे कंपोनंट्स अगोदर काय करूया, फाइंड आउट करूयात. इफ पी बार इज इक्वल टू पी एक्स आय कॅप प्लस पी वाय जे कॅप प्लस पी झेड के कॅप, याचाच अर्थ पी एक्सची व्हॅल्यू 4 आहे, पी वाय इथं वजा आहे, पुढं काहीच नाही म्हणजे तिथं वजा 1 आहे. पी झेड इज इक्वल टू पी झेडच्या जाग्यावरती किती व्हॅल्यू आहे, 8, तर पी झेड 8 आहे. सिमिलरली आपण पुढची व्हॅल्यू फाइंड आउट करतो आहे क्यू बार इज इक्वल टू 2i कॅप मायनस mj कॅप प्लस 4k कॅप. आपण क्यू बारचे कंपोनंट फाइंड आउट करूया. क्यू बार इज इक्वल टू क्यू एक्स आय कॅप प्लस क्यू वाय जे कॅप प्लस क्यू झेड के कॅप. क्यू एक्स सिमिलर टू दिस व्हॅल्यू, म्हणजे क्यू एक्स 2 आहे, क्यू वाय बरोबर वजा यम आहे आणि क्यू झेड किती आहे, 4 आहे. आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा यम फाइंड आउट करणार आहोत. फॉर्म्युला आपण तयार करतो आहे पी एक्स अपॉन क्यू एक्स इज इक्वल टू पी वाय अपॉन क्यू वाय इज इक्वल टू पी झेड अपॉन क्यू झेड. आपली पी एक्सची व्हॅल्यू आहे 4, ती व्हॅल्यू इथं प्लेस करणार आहोत 4, क्यू एक्स आहे 2 इज इक्वल टू पी वाय व्हॅल्यू आहे वजा एक आणि क्यू वाय व्हॅल्यू आहे वजा यम. पी झेड व्हॅल्यू आहे आपली 8 आणि क्यू झेड व्हॅल्यू आहे 4. तर बे दोन्ही 4, म्हणजे याचं उत्तर आहे 2. हे वजा कॅन्सल झालं म्हणजे इथं आला 1/m, 4 × 4 आणि 4 × 2 = 8, म्हणजे याचं उत्तर आहे 2. हा यम इकडे शिफ्ट करा किंवा इकडे शिफ्ट करा, म्हणजे यम बरोबर आणि ही व्हॅल्यू खाली येणार, इकडे येणार, म्हणजे यम बरोबर 1/2. याचा अर्थ काय की आपली यमची व्हॅल्यू किती आहे, 1/2 ही आलेली आहे. हे आपल्या प्रश्नाचं साधं आणि सिंपल पद्धतीनं उत्तर आहे. थँक्यू बाळांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.